सुरुवातीलाच बातमी आहे मध्य प्रदेशातून उपचारासाठी नागपूरला आणलेल्या चिमुकलीचा आता मृत्यू झालाय। चिमुकलीच्या मृत्यूला कफ सिरप जबाबदार आहे का असं सुद्धा आता सवाल विचारला जातोय, कारण मृत्यूचं कारण शोधण्यासाठी सुरुवात झाली आहे। कफ सिरपचे नमुने तपासणीसाठी पाठवणार असल्याचं सुद्धा आता बोललं जात आहे। नागपुरात 18 महिन्यांच्या चिमुकलीवरती उपचार सुरू होते। तिला मध्य प्रदेशातून उपचारासाठी नागपुरात आणलंय आणि उपचारादरम्यान या चिमुकलीचा जो आहे तो मृत्यू झालाय। चिमुकलीच्या मृत्यूला कफ सिरप जबाबदार आहे का असा सुद्धा सवाल आता या निमित्तानं विचारला जातोय। या प्रकरणी आता कफ सिरपचे नमुने सुद्धा तपासणीसाठी पाठवले जाणार आहेत।